खुशियाँ रब्बा मेरे मैं तगड़ आके मर जावा ओ मेरी हीरा जय शिवराय भावना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरची क्रिएशन मराठी. आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावना आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे. तर भावना आजचा व्हिडिओ आपण व्हायरल इंस्टाग्राम ट्रेंडिंग व्हिडिओ एडिटिंग इथं करणार आहोत. तर भावना आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तरी क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन नवीन प्रकारचे ट्युटोरियल व्हिडिओ एडिटिंग घेऊन इथं येत असतो. तर भावना आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावना तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि भावना तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देत असतो. चला तर मग भावना जराशी वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मोशन ओपन करून घ्यायचे आहे. अलर्ट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि 9.16 हा रेशो आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे. आपल्याला तिथे एक सॉन्ग आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. कोणतं पण एक सॉन्ग आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचं आहे. सॉन्ग ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे कोणता पण तुम्ही तिथं कपलचा किंवा बॉयचा किंवा गर्लचा कोणता पण एक फोटो तिथे तुम्ही ॲड घेऊ शकता. तर आपण एक फोटो तिथे घेऊया. फोटो घेतल्यानंतर काय करायचं आहे, मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन फोटो आपल्याला लहान करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला फोटो आपल्याला लास्टपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर परत आपल्याला इथे स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर परत आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथे एक शिप इमेज घेऊन घ्यायचा आहे. तर आपण इथं सर्वात शेवटी जो हार्टचा बाजूचा जो PNG आहे तो आपल्याला तिथं शिप इमेज तिथे घ्यायचा आहे. तिथे घेतल्यानंतर एडिट शेपमध्ये जायचं आहे. एडिट शेपमध्ये गेल्यानंतर काय करायचं, आपल्याला ती साईज अशा पद्धतीने आपल्याला वाढवून घ्यायची आहे. वाढवून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं वायवरती टच करायचं आहे आणि वायवरती पण आपल्याला अशा पद्धतीने तिथं आपल्याला वाढवून घ्यायची आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं खाली रेड्यूसवरती आपल्याला टच करायचं आहे. रेड्यूस आपल्याला त्याचा वाढवून घ्यायचा आहे. रेड्यूस वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला तिथं प्रिपोर्शनमध्ये यायचं आहे. प्रिपोर्शन साईजवरती यायचं आहे. तिथं आल्यानंतर आपल्याला ती साईज पण अशा पद्धतीने आपल्याला वाढवून घ्यायची आहे. साईज पण वाढवून घेतल्यानंतर काय करायचं, खाली आपल्याला इथे यायचं आहे. खाली यायचं आहे आपल्याला इथं स्पेसिंगवरती यायचं आहे. स्पेसिंगवरती आल्यानंतर आपल्याला स्पेसिंग पण अशा पद्धतीने तिथं वाढवून घ्यायची आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे आणि आपल्याला तो शिप इमेज तिथपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. तिथपर्यंत वाढवून घेतल्यानंतर काय करायचं, परत आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे. आपल्याला त्या शिप इमेजवरती टच करायचं आहे. आपल्या इमेजवरती टच करून शिप इमेजवरती टच करायचं आहे आणि आपल्याला त्याचा एक ग्रुप तयार करून घ्यायचा आहे. ग्रुप तयार केल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं त्या ग्रुपवरती आपल्याला टच करायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथे प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपण एक तिथं हार्टचा एक PNG दिलेला आहे. तो PNG आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे आणि मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला तो लहान करून घ्यायचा आहे आणि 1 नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला अशा पद्धतीने तो वरती ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्यानंतर काय करायचं, परत आपल्याला इथं त्या हार्टच्या PNGवरती टच करायचं आहे. बॉर्डर आणि शॅडोमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला इथं सर्वात खालच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे शॅडोमध्ये आणि त्याचा शॅडो तिथं ऑन करून घ्यायचा आहे. ऑन करून घेतल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं आहे, इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. प्लसवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला तिथं परत एक शिप इमेज घ्यायचा आहे. शिप इमेज घेतल्यानंतर एडिट शेपमध्ये जायचं आहे. ते साईज अशा पद्धतीने आपल्याला तिथं वाढवून घ्यायची आहे. साईज वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला तिच्यावरती टच करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि आपल्याला त्याचा एक शॅडो तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला तिथे एक शॅडो तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं व्हाईट कलरवरती टच करायचं आहे. व्हाईट कलरवरती टच केल्यानंतर आपल्याला इथे मधल्या ऑप्शनवरती टच करून अशा पद्धतीने आपल्याला त्याचा एक शिप इमेज तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅक येऊन जायचं आहे आणि आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत आपल्याला तो शिप इमेज आपला शॅडो इमेज वाढवून घ्यायचा आहे.
शॅडो इमेज वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे परत आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. प्लसवरती क्लिक केल्यानंतर परत एक शेप इमेज घ्यायचा आहे. शेप इमेज घेतल्यानंतर परत आपल्याला एडिट शेपमध्ये जायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला त्याची साईज कमी करून घ्यायची आहे. कमी करून घेतल्यानंतर वायवरती टच करायचं आहे. वायवरती टच केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला त्याची साईज वाढवून घ्यायची आहे. साईज वाढवून घेतल्यानंतर काय करायचं परत तिच्यावरती टच करायचं आहे. कलरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला त्याचा रेड कलर करून घ्यायचा आहे. रेड कलर करून घेतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला थोडीशी साईज आपल्याला त्याची अशा पद्धतीने वाढवून घ्यायची आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आपल्याला त्याच्यावरती टच करायचं आणि एक आपल्याला डुप्लिकेट लेअर करून घ्यायची आहे. डुप्लिकेट लेअर केल्यानंतर एक लेअर आपल्याला त्या मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन अशा पद्धतीने आपल्याला एक इथं घेऊन घ्यायची आहे आणि आपल्याला खालची लेअर अशा पद्धतीने आपल्याला मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन इथं सरकवून घ्यायची आहे. थोड्या आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला त्या दोन्ही लेअर तिथं ॲड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्या ग्रुपवरती टच करायचं आहे आणि आपल्याला ग्रुप वरती घेऊन घ्यायचं आहे आणि वरती घेऊन घेतल्यानंतर आपल्याला लास्टपर्यंत त्या दोन्ही लेअर आपल्याला तिथं अशा पद्धतीने वाढवून घ्यायचे आहेत. दोन्ही लेअर वाढवून घेतल्यानंतर काय करायचं परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं आपल्या ग्रुपवरती आपल्याला टच करायचं आहे. ग्रुपवरती टच केल्यानंतर काय करायचं आपल्याला इथं बॉर्डर आणि शॅडोमध्ये जायचं आहे. तुम्हाला खालच्या ऑप्शनमध्ये इथं ॲड बॉर्डरमध्ये जायचं आहे. ॲड बॉर्डरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं आउटसाईडवरती टच करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला तिथं बॉर्डर तिथं वाढवून अशा पद्धतीने तिथं आपल्याला बॉर्डर वाढवून घ्यायची आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आपल्या ग्रुपवरती टच करायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर आपण जो आपला शॅडो इमेज तयार केलेला आहे तो आपल्याला आपल्या इमेजच्या वरती घेऊन घ्यायचा आहे आणि आपल्याला इथे बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला एक ते हार्टचं PNG घेऊन घ्यायचं आहे. त्यानंतर कलर अँड फिलमध्ये जाऊन आपल्याला त्याचा रेड कलर करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला त्या हार्टचं PNG आपल्याला इथं लहान करून अशा पद्धतीने तिथं लहान करून घ्यायचं आहे. लहान करून घेतल्यानंतर आपल्याला इथे 1 नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन अशा पद्धतीने तो PNG आपल्याला इथं ॲड करून घ्यायचा आहे. थोडा लहान करून घ्यायचा आहे आणि आपल्याला काय करायचं आहे परत त्याच्यावरती टच करायचं आहे आणि आपल्याला त्याचा डुप्लिकेट करून घ्यायचा आहे. डुप्लिकेट केल्यानंतर तो डुप्लिकेटचा केलेला आपण तो इकून आपल्याला या साईडला इथं ॲड करून घ्यायचा आहे. इथं ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे परत त्याच्यावरती टच करायचं आहे. आपल्याला डुप्लिकेट लेअर करून घ्यायची आहे. परत त्याच्यावरती टच करून आपल्याला तो अशा पद्धतीने खाली घेऊन घ्यायचं आहे. इथं खाली घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे इथं रोटेटच्या ऑप्शनमध्ये जाऊन अशा पद्धतीने आपल्याला तिथं तो रोटेट करून घ्यायचा आहे. रोटेट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे त्याच्यावरती टच करून आपल्याला तो व्यवस्थित तिथं ॲड करून असा घ्यायचा आहे. तिथे ॲड केल्यानंतर काय करायचं परत त्याचा आपल्याला एक डुप्लिकेट तयार करून घ्यायचा आहे. डुप्लिकेट केल्यानंतर आपल्याला परत तो या साईडला असा घेऊन यायचा आहे. इथं असा तो आपल्याला घेऊन घ्यायचा आहे आणि हा थोडासा आपल्याला इकडे सरकवून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे तो घेतल्यानंतर आपल्याला त्याच्या चारी लेअरवरती आपल्याला असं प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्याला इथं लास्टपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. लास्टपर्यंत वाढवून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला परत त्याच्यावरती टच करायचं आहे. त्याच्यावरती टच केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं आपल्याला टेक्स्टमध्ये जायचं आहे. टेक्स्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे कोणता पण एक इमोजी आपल्याला तिथे घेऊन घ्यायचा आहे. तर हा वाला इमोजी आपण तिथे घेऊन घेऊया. त्यानंतर इथं कलरच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. मधातल्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला अशा पद्धतीने तिथे इरेजर करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं आपल्या फॉन्टमध्ये जायचं आहे आणि आपल्याला एक फॉन्ट दिलेला आहे ॲपल इमोजी हा फॉन्ट तिथं आपण दिलेला आहे तो आपल्याला तिथं घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं ओके करून घ्यायचं आहे. ओके करून घेतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला त्याच्यावरती टच करायचं आहे आणि मूव अँड ट्रान्सफॉर्मवर जाऊन अशा पद्धतीने आपल्याला तो इथं घेऊन घ्यायचं आहे. तिथं घेतल्यानंतर काय तर परत त्याच्यावरती टच करायचं आहे. त्याच्यावरती टच केल्यानंतर आपल्याला शॅडोच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला त्याचा शॅडो ऑन करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे परत आपल्याला त्याच्यावरती टच करून त्याचा एक डुप्लिकेट तयार करून घ्यायचा आहे. डुप्लिकेट तयार केल्यानंतर आपल्याला मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन अशा पद्धतीने आपल्याला तो इथं लावून घ्यायचा आहे. इथं ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला चारी आपल्या हार्टवरती आपल्याला तो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून झाल्यानंतर काय करायचं आपल्या चारी PNGवरती आपल्याला लॉंग प्रेस करून ठेवायचं आणि आपल्याला लास्टपर्यंत वाढवून घ्यायचे आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आपल्याला इथं परत इथं स्टार्टिंगला यायचं आहे.
स्टार्टिंगला आल्यानंतर काय परत आपल्याला त्या सर्व PNGवरती आपल्याला लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्याला इथे 1 नंबरच्या ऑप्शनवरती टच करून त्याचा एक ग्रुप तयार करून घ्यायचा आहे. ग्रुप तयार करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, ग्रुप तयार करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं आपल्या खालच्या ग्रुपवरती आपल्याला टच करायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे. आपल्याला टेक्स्टमध्ये जायचं आहे. टेक्स्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं 2-3 इमोजी आपल्याला तिथं घेऊन घ्यायचे आहेत. इमोजी घेतल्यानंतर काय करायचं, इथं कलरच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. इथं मधातल्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला अशा पद्धतीने तिथं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं फॉन्टमध्ये जाऊन ॲपल इमोजी हा फॉन्ट तिथे घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ओके करून घ्यायचं आहे. ओके करून घेतल्यानंतर काय करायचं, मोबाईल ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने इथं खाली ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला परत प्लसवरती क्लिक करायचं आहे. एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. एडिट टेक्स्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथं आपलं नाव किंवा आपल्या इंस्टाग्रामचं नाव तिथं आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं फॉन्टमध्ये जायचं आहे. एक फॉन्ट आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट करून घेतल्यानंतर आपल्याला तिथं 18 ptमध्ये जायचं आहे. आपल्याला लहान करून घ्यायचं आहे आणि कलरमध्ये जाऊन आपल्याला कलर त्याचा व्हाईट कलर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन आपल्याला अशा पद्धतीने तिथं वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला व्यवस्थित इथं आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला ॲड करायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं त्याच्यावरती टच करून आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला लहान करून घ्यायचं आहे. लहान करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला ओके करून घ्यायचं आहे. ओके करून घेतल्यानंतर व्यवस्थित आपल्याला ते इथं ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे आणि आपल्याला लहान करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने इथे ॲड करून घ्यायचं आहे. इथे ॲड केल्यानंतर काय करायचं, आपल्याला त्याच्यावरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं स्पेसिंगमध्ये जायचं आहे. टेक्स्ट स्पेसिंगमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं अशा पद्धतीने वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला व्यवस्थित आपला टेक्स्ट जो आहे तो आपल्याला इथं नाव जे आहे ते आपल्याला इथे ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे आणि आपल्याला तिथपर्यंत आपले दोन्ही PNG तिथं वाढवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथे बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आपल्या ग्रुपवरती टच करायचं आहे. ग्रुपवरती टच केल्यानंतर काय करायचं, आपला ग्रुपवरती प्रेस करून ठेवायचं आणि वरती घेऊन घ्यायचं आहे. अशा पद्धतीने वरती घेऊन घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्या ग्रुपवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं ओसिलेट हा इफेक्ट सर्च करून घ्यायचा आहे. ओसिलेट हा इफेक्ट आपल्याला सर्च करून घ्यायचा आहे. इफेक्ट सर्च केल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं त्याच्या स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचं आहे. स्टँडर्ड सेटिंगवरती टच केल्यानंतर अँगल आहे अँगल जो आहे ते आपल्याला इथं 90 डिग्री करून घ्यायची आहे. अँगल 90 डिग्री करून घ्यायचे आहे. त्यानंतर फ्रिक्वेन्सीमध्ये जायचं आहे. फ्रिक्वेन्सी आपल्याला इथं तुम्हाला 2 आहे तर आपल्याला तिथं 0.30 करून घ्यायचं आहे. 0.30 करून घ्यायचं आहे. 0.30 करून गेल्यानंतर आपल्याला इथं खाली यायचं आहे. मॅग्नेटिव्हमध्ये जायचं आहे. मॅग्नेटिव्ह तुम्हाला इथं 25 आहे तर आपल्याला तिथे 20 करून घ्यायचं आहे. मॅग्नेटिव्ह आपल्याला तिथे 20 करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं थोडंसं समोर यायचं आहे. आपल्या जिथं पण तुम्हाला इथं थोडंसं समोर येऊन जायचं आहे आणि आपल्याला तिथे एक बीट द्यायचं आहे. बीट दिल्यानंतर परत समोर यायचं आहे. थोडंसं परत एक बीट द्यायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं थोडंसं समोर येऊन आपल्याला अशा पद्धतीने तिथं आपल्याला बीट द्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला तिथं बीट द्यायचे आहेत. बीट दिल्यानंतर काय करायचं, आपल्या ग्रुपवरती आपल्याला टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं इफेक्टमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथं एक्सपोजर गामा हा इफेक्ट आपल्याला इथं सर्च करून घ्यायचा आहे. एक्सपोजर गामा आपल्याला हा इफेक्ट सर्च करायचा आहे. त्यानंतर त्याच्या स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचं आहे. स्टँडर्ड सेटिंगवरती टच केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आपल्या बीटच्या थोडंसं समोर यायचं आहे. तिथं आपल्याला प्लसचं की द्यायचं आहे आणि आपल्याला इथं समोर एक प्लसचं की द्यायचं आहे आणि आपल्याला इथं मधात द्यायचं आहे. परत आपल्याला इथे एक प्लसचं की द्यायचं आहे आणि आपल्याला एक्सपोजर आपल्याला अशा पद्धतीने तिथं तुम्हाला हवा तसा तुम्ही तिथं वाढवू शकता. तर आपण इथं अशा पद्धतीने वाढवून घेऊया. त्यानंतर आपल्याला परत इथं समोर यायचं आहे. समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे आणि परत आपल्याला तिथे एक प्लसचं की द्यायचं आहे. परत आपल्या बीटच्या समोर थोडंसं आपल्याला एक प्लसचं की द्यायचं आहे आणि मधातल्या आपल्याला बीटपर्यंत येऊन प्लसचं की द्यायचं आहे आणि परत आपल्याला एक्सपोजर आपल्याला अशा पद्धतीने वाढवून घ्यायचं आहे. तर आपल्याला प्रत्येक बीटपर्यंत तिथं अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे.
त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला त्या ग्रुपवरती टच करायचं आहे. ग्रुपवरती टच करायचं, एडिट ग्रुप पण जायचं आहे आणि ऑसिलेट जो इफेक्ट आपण दिलेला आहे तो आपल्याला इथं कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी करून घेतल्यानंतर परत आपला खालचा ग्रुप जो आहे त्या ग्रुपला पण आपल्याला हाच इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. एक शिप इमेज आपल्याला इथे घेऊन घ्यायचं आहे. शिप इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला तिच्यावरती कलरमध्ये जायचं आहे आणि ब्लॅक कलर आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तिच्यावरती टच करून घ्यायचा आहे आणि आपल्याला सर्वात खाली घेऊन तो आपल्याला यायचा आहे. त्यानंतर आपल्याला व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचा आहे आणि तिथपर्यंत तो शिप इमेज वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं, परत स्टार्टिंगला यायचं आहे, तिच्यावरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथे एक सिम्पल स्टार प्रिंट हा इफेक्ट आपल्याला सर्च करून घ्यायचा आहे. इफेक्ट सर्च केल्यानंतर काय करायचं आहे, इथे एक प्लसचं टिक द्यायचं आहे आणि आपल्याला इथे शेवटी यायचं आहे. शेवटी आल्यानंतर परत एक आपल्याला प्लसचं टिक द्यायचं आहे. प्लसचं टिक दिल्यानंतर काय करायचं, आपल्याला तिथं अशा पद्धतीने आपल्याला तिथं वाढवून घ्यायचं आहे. हवा तसा तुम्ही तिथं वाढवू शकता. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथे बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथे व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे, तिच्यावरती टच करायचा आहे. व्हिडिओ टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहणं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.